मला सांगा की जे हे प्रकरण आहे नेमकं काय आहे? तुम्ही काय तक्रार केली होती? मला 7 तारखेला फोन आला हं. की सकाळी मी जेपी नड्डाचा पीएस होतो हाँ. और मेरे को 1:30 बजे आपको जेपी नड्डा से बात करना है। जी. ठीक है सर। 2 वाजता त्यांचा फोन आला। हाँ. बोले हम जेपी नड्डा बोल रहे हैं, आप कैसे हो? बोला ठीक हूँ सर। हाँ. बोले आप आपके ऊपर जवाबदारी कौन सी है? बोला जवाबदारी नहीं है सर, लेकिन पार्टी करके मुझे जो भी काम बोलते हैं मैं सब करने का प्रयास करता हूँ। हो. बोले आपका काम अच्छा है, आपको बड़ा पद दे रहे बोले, हाँ. बाकी बात हमारे पीए से कर लेना बोले। बरं. ठीक आहे. असं करत करत त्यांनी आता आमच्या पार्टीत असं कधी चालत नाही, कारण मी 25-30 वर्षापासून या पार्टीत काम करतो आहे बरोबर. आणि मलाही अनुभव आहे की आमच्या पार्टीत असं काही चालत नाही. पण त्याने हळूहळू पैशाची मागणी करू लागला. म्हणून लक्षात आलं तर मी बुधवारी सीपी साहेबांना भेटायला गेलो. सीपी साहेबांना कंप्लेंट केली. बरोबर. आणि सीपी साहेबांना सगळं सविस्तर सांगितलं. पण त्या बुधवारपर्यंत त्यांनी पैशाची मागणी केली नव्हती. म्हणजे फक्त पैशाची मागणी केली तर सांगाल. नंतर मग त्यांच्या बुधवारी सायंकाळी फोन आला. बरं. बोले जेपी नड्डा साहब से बात करो बोले. मग जेपी नड्डा साहेबांशी बोलणं करून दिलं. बरं. बोले होते का ते? गुजरात में बोले कुछ खाने का बंदोबस्त करना है बोले। हाँ. हमारे पीए ने कार्यक्रम अरेंज किया, उसमें खाने का कुछ बंदोबस्त करना है, तो आप वो सब देख लेना बोले। हमारे पीए बात करेंगे बोले। बोला ठीक है साहब। बोला साहब मैं गुजरात में मैं क्या व्यवस्था करूँ? हाँ. मैं तो नागपुर में हूँ, आप मुझे पैसा बताइए कितना पैसा भेजना है? तो बोले हमारे कैटरिंग वाले से बात करके आपको बताएंगे बोले। बरं. दुसऱ्या दिवशी त्यांनी 1,67,000ची मागणी केली. बरं. काय आमिष दिलं होतं भाऊ त्यांनी तुम्हाला? नेमकं जर बघितलं गेलं मंत्रिपदाचं आमिष होतं की हा कोणतं मोठं पद देणार होते ते? नहीं मंत्रिपदाचा पहले बोले शहरी विकास मंत्री बनाएंगे, बाद में बोले नहीं साहब ने मना कर दिया, आपको एक्साइज डिपार्टमेंट दे रहे बोले। बरं. या संदर्भात कोणत्या वरिष्ठांशी बोलणं करून दिलं होतं? कोणत्या भामट्या वरिष्ठांशी त्यांनी? त्यांनी जेपी नड्डा साहेबांशी बोलणं करून दिलं होतं ना. ते जे.पी. नड्डाच होते? जेपी नड्डा म्हणजे आता ते जेपी नड्डा साहेबांना आवाज काढत ते बोलत होते. आता मी कधी त्यांच्याशी बोललो नाही, त्यामुळे मलाही काही समजलं नाही. बरं. बरं. त्यानंतर नंतर तुम्ही काय देवेंद्र केलं? फडणवीस नेमकं साहेबांना तक्रार जी केलेली आहे? हा त्यानंतर नेमकं तुम्ही काय केलं, जी तक्रार जी केलेली आहे? तक्रार मी त्यांना दिली तोपर्यंत त्यांनी पैसे मागितले नव्हते. नंतर मी मग नंतर देवेंद्र फडणवीस साहेब त्या दिवशी नागपूरला आले होते. नागपूरला त्यांना जाऊन भेटलो बरं. आणि त्यांना सांगितलं मी असं असं फोन येतात मला कमिशनर साहेबांनी सांगितलं म्हणे आणि तू कंप्लेंट कर म्हणे. बरं. मग नंतर दुसऱ्या दिवशी त्याची पैशाची मागणी आली. ते मग ते पोलीस कमिशनरला सांगितलं. पण तेव्हापासून ते पोलीस कमिशनर साहेब आणि त्यांनी ती संपूर्ण टीम जे सुदर्शन म्हणून नागपूरचे क्राईमचे डीसीपी आहेत, बरं. त्यांनी आपली टीम पाठवून त्यांना पकडून आणलं. बरं. बरं. हा एकटा कॉल तुम्हालाच आलेला होता? आता ते मला माहित नाही. ते मला आला का आता ते तुमच्या टीव्ही मध्ये दाखवत आहे 4-5 आमदारांना आलाय म्हणून. बरं. बरं. ठीक आहे. धन्यवाद भाऊ. ओके थँक्यू.